कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज झी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री. तुला गुरुकुल मध्ये तर मला घेऊन जायला खूप आवडेल. सारे गमपा लिटिल चॅम्प्स 9 ऑगस्ट पासून बुधवार ते शनिवार रात्री 9:30 सी मराठीवर. मी घेतलं असतं की वाढून सकाळी सोडला असता उपास. रुक्मिणी तुझं काय करायचं ना हेच मला कळत नाही. तुम्ही जेवला? हो. मला माहित आहे तुम्ही नीट जेवला नसणार. घ्या, तुम्ही पण घ्या. अगं खातो ना मी. तू घ्या ना, तुझी घ्या. आता बोलत बसू नकोस, कुणीतरी येईल. का लावता आता? तू बाकी बोलू नकोस, जेवण करून घे, नाही तर कुणीतरी येईल. आपे मी तुला म्हणलं होतं ना, मनी मावशींमुळे सरकारांना नाटक करायला लागतंय. काय माहिती अगं, आपे मला वाटलं पण नव्हतं सरकार परत येते. अरे जेवायला बसलो तेव्हा ते कमी जेवले, मला कळलंच नाही. काय खरं नाही आपे, पद्धतशीर कॅन्डल लाईट डिनर चाललाय. असंच जर चालू राहिलं ना तर मनी मावशीला घर नाही, गाव सोडून जायला लागेल लवकर. आणि मनी मावशीला कळतं का म्हणे म्हणजे जर नाही ना, म्हणून तर सरकार आत्ता आले जेवायला. ती झोपली असेल भात खाऊन. पण अर्जुन सरकार असे का बघत असतील रे? मिळतील मिळतील, याचे पण उत्तर मिळतील आपल्याला. चला घेऊ. हाय मनी, आणि फल्या फल्यांना पाजील पाणी. मी आणि सरकार एका ताटात जेवताय काय? आणि ह्या आपीची बी फूस आहे ना तुम्हाला. आता मी काय करते ते बघाच. शपथ अर्जुन, रेडी का? रेडी. तू लय भारी दिसतोय. मी कशी दिसते सांग? नाही का चांगली नाही दिसत आहे का? दुसरी साडी नेसू? तू सांग कुठली साडी नेसू. दुसरी साडी? अगं मी शब्द शोधतोय तुझं कौतुक करण्यासाठी. शब्दच सापडा ना तुला?
गब्बस तू आणि जरा हे असलं कमी बोलत जा आता आपलं बाळ ऐकते ऐकू दे की अग बाळ बाहेर आल्यानंतर बघणारच आहे तिची आई किती सुंदर आहे ती आणि तू काही कमी नाहीयेस आणि असंही आपलं बाळ येले देखणं असणार आहे बघ देखणं एक नंबरच असणार आहे अगं आप्पे अर्जुनचं बाळ आहे ते ऐक ना आप्पे जर मुलगी झाली ना तर माझ्यासारखी दिसणार आणि मुलगा झाला तर तुझ्यासारखा अरे तसंच असत कसलं भारी ना एक नंबर बर चला आवरूया आवरूया अजून सोड की अग मी शब्द शोधतोय म्हटलं जवळ आल्यानंतर शब्द सापडले कदा कौतुक करण्यासाठी नाही सापडत अर्जुन ग बसत हे बघ आता आपण आई बाबा होणार तू त्याआधी आपण नवरा बायकोय रोमॅन्टिक सीन ला बॅकग्राऊंड म्युझिक कोण देते बळा करे पाले मुक्या भावना ना धुंदी कळ्याना आई हे सरकारांबरोबर रात्री जेवली ना एकत्र त्याचा परिणाम आहे सरकारांनी काय टाकलेलं भाजीत काय माहित धुंदी कड्या अर्जुन पण बघ की केवढे खुश आहेत आई आई अशाच खुश राहू देत हेच मागणार आहे मी बाप्पांकडे खरंच ग आपले लय दिवसांनी काकी अशी खुशी दिसते आणि हे तिला गाणं बिन गुणगुणत आहे तर मला माहित नव्हतं अर्जुन गाणं प्रत्येकाला येत असत फक्त आपण तेवढं खुश पाहिजे आपे सरकारांचं आणि काकीचं नातं परत पहिल्यासारखं फुलतंय असं वाटतंय ना ग बघ की आणि आधी नव्हतं असं म्हणजे मधल्या काळात आपण एकमेकांपासून लांब होतो तेव्हा आपल्याला एकमेकांची जाणीव झाली ना तसंच झालंय सरकारांना आत्ता कळतंय आई त्यांच्यासाठी काय आणि आत्ता त्यांना त्याची जाणीव होती आपल्याला पण एकमेकांपासून लांब जावं लागणार आता 7 वर्ष अजिबात नाही तुला अटक झाली तेव्हा आपण लांब गेलो होतो आता परत नाही आणि आता आपण कुठेही असलो तरी आपली मन एकत्र असते येतच आणि अर्जुन मी तुला काय सांगितलंय आता सारखा सारखा विषय काढायचा नाही म्हणून गौरी गाणे म्हणायची पुत्र पण गाणे म्हणायची तिला तो छंदच लागला मी जर सिलेक्ट झाली तर सर्वात जास्त खुशी माझ्या आईला मिळेल अशी ही मुलगी जी जगते फक्त गाणं अजून एक वैशाली मॉडेल इथे दिसते पोरगी एकदम झकास गायली सारे गमपा लिटिल चॅम्प्स 9 ऑगस्ट पासून बुधवार ते शनिवार रात्री 9:30 सी मराठी वर Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री